नमस्कार. सनी सुनील खोडे या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. माझे नाव सनी सुनील खोडे आहे. आज आपण करणार आहोत नोकिया C101 अनबॉक्सिंग आणि एक्सपिरियन्स यूज. पॉज करून तुम्ही माहिती वाचू शकता. यात आहे मोबाईल, बॅटरी, चार्जर आणि इयरफोन. एक्सपिरियन्स यूज. मोबाईल चांगला आहे, बॅटरी खराब होते, इयरफोन खराब होतात. काही महिन्यांनी मोबाईलचा बॅक कव्हरचा कलर निघून जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.